नमस्कार, माझे नाव स्वराली आनंदरम, इयत्ता दुसरी अ. माझे शाळेचे नाव मदर क्विन्स इंग्लिश स्कूल सांतोडी, तालुका सांतोडी, जिल्हा सिंधुदुर्ग. माझा विषय आहे वृक्षवल्ली आमसोयरे. ते ना तुमचे ते ना माझे पर्यावरण आहेत ते आपल्या सर्वांचे पर्यावरण. गाव असो व शहर असो, वाचविले पाहिजे लोक पर्यावरण. त्या दिवशी सकाळी मला जाग आली ती आणि अशा अनेक घोष वाक्यांनी असं आपण रोज एक नवा डे साजरा करत असतो. असा कोणता दिवस आहे किंवा डे आहे का ज्यामध्ये आपण निसर्गाच्या सहवासात घालवतो? या लता ध्रुवाच्या सहवासात आपले जीवन व्यतीत करणाऱ्या ऋषींच्या वंशजांना आज त्याच भूमीची वनसंपत्ती वाचवण्यासाठी आंदोलन करावे लागत आहे. सुशुषामल असलेल्या वसुंधरेची ही अवस्था कशा झाली? त्याचे मुख्य कारण म्हणजे ढासळलेल्या पर्यावरणाचे संतुलन. प्रचंड वेगाने लोकसंख्या वाढत गेली. सरपण, वन औषधी, कागदा लागणारा बांबू, इमारतीचे लाकूड, उद्योग धंद्यासाठी लागणारा कच्चा माल यासाठी मोठ्या प्रमाणाने जंगल तोड झाली. पण आज मात्र आम्हाला खडबड लागली आहे. वनमहोत्सव हा आमचा राष्ट्रीय उत्सव झाला आहे. कोणत्याही कार्यक्रमाचे उद्घाटन आज वृक्षारोपणाने होते. सांगून गेले संत, वृक्षवल्ली ही सोयरी विसरू नको मानवा, लिहून ठेव डायरी. संत तुकाराम महाराजांनी वृक्षांना मानवाच्या सोयरीची उपमा दिलेली आहे. आपली संस्कृती अतिथी देव भव असे पाहुण्यांचे वर्णन केले जाते. जे पाहुण्यांचे वर्णन केले जाते म्हणजे घरात येणारा पाहुणा आपल्यासाठी देवासारखा असतो. वृक्ष संतांसारखे निस्वार्थी परोपकारी असतात. मानवाला शुद्ध हवा, थंड गारवा, पाऊस उपज देण्याचे कार्य वृक्ष करतात. वृक्षांमुळे औषधी मिळतात. नका तोडू झाडे होऊ नका असे अविचारी, त्याचा पुढच्या पिढीचे तुम्ही जवान मारे करी. वृक्ष आणि वेली निसर्गाचे सर्वोत्तम वरदान आहे. धन्यमातेने मुक्त असताने बाल केलेला मौल्यवान खजिना झाला आहे. जणू खजिना झाला आहे. जणू मित्रांनो, शाळेत शिकवणाऱ्या शिक्षकांशिवायही निसर्गातील अनेक घटक आपले गुरु असतात. प्राणी, पक्षी, वनस्पती, डोंगर, नदी, झाडे हे आपल्याला काहीतरी ज्ञान देत असतात. तुकाराम महाराज म्हणतात, वृक्षांनी आमसोयरे वनाचे रे. संत ज्ञानेश्वरांनी निसज्जन माणसाची तुलना वृक्षांबरोबर केलेली आहे. झाडे लावा देश वाचवा, झाडे लावा देश वाचवा, एक मूल एक झाड, एक मूल एक झाड हाचा मंत्र आहे. शेवटी एकच म्हणजे वृक्षांवर आणि वन्य प्राण्यावर प्रेम करतात ते जीवनावर भरपूर प्रेम करतात. आपण वृक्ष आणि अभयारण्याची वाढ करून पर्यावरणाचे संतुलन राखले तर वृक्षली आमसरे वनचरे हे ब्रीतवाक्य सत्य होईल. जगाच्या कल्याणासाठी जिंदगी के बाद भी वृक्ष उपयोगी पडतात. राख झाली तरी राखीही उपयोगी पडते. ते म्हणून वृक्ष हे खरे जग मित्र आणि